नमस्कार मित्रांनो, मी सुनील राठोड आपल्या माहिती हवी या यूट्यूब चॅनलवरती परत एकदा तुमच्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो। मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये जे प्रधानमंत्री घरकुल आवास योजनेसाठी जे पात्र लाभार्थी आहेत किंवा जे विनाकारण अपात्र लोक आलेले आहेत, अशा लाभार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण हा अपडेट आहे। तो म्हणजे घरकुलच्या संदर्भात प्रत्येक तालुक्यासाठी एक अधिकारी नेमण्यात आलेला आहे। तो अधिकारी कोणता आहे, त्याचा कॉन्टॅक्ट नंबर काय आहे, या सर्व गोष्टींची सविस्तररित्या माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहात। मित्रांनो, तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या YouTube चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या YouTube चॅनलला सबस्क्राइब करा, बेल नोटिफिकेशनला क्लिक करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे व्हिडिओचे अपडेट तुम्हाला सर्वप्रथम मिळत जातील। मित्रांनो, चला तर मग जो अधिकारी आहे त्या अधिकाऱ्याचा मोबाईल नंबर आणि कोणता अधिकारी आहे याची माहिती जाणून घेऊया। मित्रांनो, त्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम pmayg.nic.in या ऑफिशियल साइटवरती यायचं आहे। या साइटवरती आल्याच्या नंतर तुम्हाला मेन मेनू जो ऑप्शन ब्ल्यू पट्टीमध्ये दिसतो त्याच्या समोर सरळ तुमच्या हाताच्या राईट साइडमध्ये एक चौकोन डब्यामध्ये 3 रेषा दिसतात, एका खाली एक। त्या रेषेला तुम्हाला तिथे क्लिक करून घ्यायचं आहे। जेव्हा त्याला क्लिक करून घेतल्याच्या नंतर तुमच्या समोर त्याच्यामध्ये अनेक ऑप्शन दिसतील तुम्हाला। त्याच्यामध्ये आवाज सॉफ्ट असेल, डॉक्युमेंट असेल, गाईडलाईन्स असेल, असे अनेक ऑप्शन त्याच्यामध्ये दिसतात। त्या ऑप्शनपैकी तुम्हाला कॉन्टॅक्ट अस नावाचा जो ऑप्शन दिसतो त्या ऑप्शनला इथं क्लिक करून घ्यायचं आहे। जेव्हा तुम्ही त्याला क्लिक करून घेतल्याच्या नंतर तुम्ही डायरेक्ट दुसऱ्या पेजवरती ओपन व्हाल। दुसऱ्या पेजवरती ओपन झाल्याच्या नंतर तुम्हाला कालच्या किंवा मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं की टोल फ्री नंबर कोणता आहे, त्याच्यानंतर त्यांना ईमेल वगैरे करायचं असेल तर कोणत्या पद्धतीने करायचा, या सर्व गोष्टींची आपण माहिती मागच्या व्हिडिओमध्ये पाहिली होती। पण आजच्या व्हिडिओमध्ये जे अंमलबजावणीमध्ये गुंतवलेल्या अधिकाऱ्याची संपूर्ण तपशील जो ऑप्शन दिसतो त्या ऑप्शनला त्याच्या खाली एक ऑप्शन छोटासा आहे, येथे क्लिक करा जो ऑप्शन दिसतो। तुमच्या तालुक्याच्या जर अधिकाऱ्यांचं तुमचं नाव आणि कॉन्टॅक्ट नंबर जर हवा असेल तर तुम्हाला ऑप्शनला क्लिक करायचे आहे। जेव्हा तुम्ही क्लिक करताल तेव्हा तुम्ही परत दुसऱ्या पेजवरती ओपन व्हाल। दुसऱ्या पेजवरती ओपन झाल्याच्या नंतर या ठिकाणी तुम्ही तुमचे जे राज्य आहे, स्टेट असेल, डिस्ट्रिक्ट असेल, ब्लॉक असेल, अशा पद्धतीने तुम्ही तिन्ही ऑप्शननं तुम्ही शोधू शकता। जर आपण आता म्हणजे तुमच्या तालुक्याला कोणता अधिकारी आहे तो शोधायचा असेल तर ब्लॉक या ऑप्शनला क्लिक करायचं आहे। जेव्हा ब्लॉक ऑप्शनला क्लिक करायच्या नंतर परत तुम्हाला तुमचं जो राज्य आहे तो राज्य इथं निवडून घ्यायचा आहे। तुमचा राज्य निवडून घेतल्याच्या नंतर परत तुमचा जो तालुका आहे तो तालुका इथं निवडून घ्यावा लागणार आहे तुम्हाला। इथं आपण एक एक स्टेप आता समजत जाऊया। मित्रांनो, व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुमच्या तालुक्याला कोणता अधिकारी आहे त्याचा मोबाईल नंबर काय आहे ते समजून येईल। इथं तुमचा जो जिल्हा आहे तो जिल्हा इथं निवडून घ्यायचा आहे। जिल्हा निवडून घेतल्याच्या नंतर तुमच्या जिल्ह्यामध्ये जेवढे तालुके आहेत तेवढे तालुके इथं दर्शवले जातील, म्हणजे त्या तालुक्याला कोणता अधिकारी आहे त्याचं नाव दाखवले जाईल, पदनाव काय आहे त्याचं दाखवले जाईल, त्याची ईमेल आयडी दाखवली जाईल आणि त्याच्यासमोर त्यांचा जो मोबाईल नंबर असेल किंवा त्यांचा टोल फ्री नंबर असेल, ते दूरध्वनी क्रमांक असेल, हे पूर्ण डिटेल्स त्या अधिकाऱ्यांची या ठिकाणी दाखवली जाईल। तुमचे जर घरकुलविषयी कोणते जर प्रश्न असतील तर डायरेक्ट तुम्ही त्यांना संपर्क साधून तुमचे प्रश्नांचं उत्तरांचं निराकरण तुम्ही करून घेऊ शकता। हा व्हिडिओ जर तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रांना शेअर करायला मात्र विसरू नका, जेणेकरून जे काही व्हिडिओ आपण बनवतो ते बनवलेले व्हिडिओ सर्वप्रथम त्यांच्यापर्यंत पोहोचेल, तुम्हाला पण या सर्व व्हिडिओचे अपडेट सर्वप्रथम मिळेल। मित्रांनो, घरकुलविषयी याद्या कधी लागणार आहेत, याद्या कधी जाहीर होणार आहेत, हे सर्व काही शासनाचे नवनवीन GR घरकुलच्या संदर्भात असेल ते सर्व अपडेट सर्वप्रथम आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला पण मिळेल आणि तुमच्या मित्रांना पण मिळेल। यासाठी चॅनलला सबस्क्राइब करणं आणि बेल नोटिफिकेशनला क्लिक करणं आणि ऑल जो बटन आहे ऑल बटनला प्रेस करणं फार गरजेचं आहे। हे सर्व केल्याच्या नंतरच तुम्हाला अपडेट मिळेल, अन्यथा अपडेट मिळणार नाहीये। धन्यवाद मित्रांनो, आज इथेच थांबूया, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह। तोपर्यंत जय हिंद।